अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। रक्तमासाच्या चिखलावर फुललेल्या कमळामुळे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था विश्वास एकोपा नष्ट होऊ लागलाय। महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवतायत का, असा घणाघाती आरोप काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी पत्रकार परिषदेत केलाय। प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच ते जिल्ह्यात आले होते। यावेळी कुडाळ येथील MIDC रेस्ट हाऊस इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला। सिंधुदुर्गमध्ये केवळ भ्रष्टाचार आणि पक्षीय भूमिका ज्या आहेत त्याला महत्त्व दिलं जात आहे। महाराष्ट्रातही तसंच पद्धतीने दिलं जात आहे। महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा आमचा प्रश्न आहे। तर इथे सिंधुदुर्गमध्ये मानसिक दिवाळखोरीतून या ठिकाणच्या उच्च सांस्कृतिक परंपरेला हळताळ बसणारा आणि त्याच्या विपरीत कारभार करणारे पालकमंत्री काम करत आहेत का, हा देखील एक आमचा प्रश्न आहे। त्यामुळे आपल्या जिल्ह्याने सांस्कृतिक योगदान हे फार महत्त्वाचं आहे आणि या सांस्कृतिक योगदानासोबत लोकशाही मूल्यांना जिवंत ठेवण्याचं आणि लोकशाही कशी असली पाहिजे, संसदीय प्रणाली कशी असली पाहिजे याचं शिक्षण प्रशिक्षण नागपै साहेबांसारखे लोक होऊन गेलेत की ज्यांनी दरवर्षी अहवाल देत असताना आमच्यासारखे कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळून आम्ही आमचा कार्यवृत्त कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत। ती लोकशाही एकीकडे आहे आणि दुसरीकडे आमच्या पक्षात या तरच निधी मिळेल हे बोलणं एकीकडे आहे। हे सर्व जो महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न होत आहे हा अत्यंत विदारक आहे। त्यामुळे आगामी काळात संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आम्ही पक्षाची पुनर्बांधणी आणि संघर्षाची भूमिका स्वीकारून पुढे जाणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।